मुंबईकरांना लोकलची परवानगी नाही आणि दुसरीकडे अन्य सार्वजनिक वाहतूक सुविधांची कमतरता आहे, यामुळे वकिलांना मुंबईतल्या न्यायालयांमध्ये पोहोचणं जिकिरीचं झालंय, खटलेही वाढले, त्यामुळे भविष्यात चंबर न्यायमूर्तीही पुरणार नाहीत असं निरीक्षण हायकोर्टानं नोंदवलंय. झोपडपट्टी मध्यमवर्गीय भागासह मुंबईतल्या उच्चभ्रू भागांमध्ये सुद्धा पालिकेनं आता सर्वेक्षण सुरू केलंय. मुंबईत एकूण 6 ठिकाणी पाहणी सुरू आहे. तिसऱ्या लाटेच्या अनुषंगानं अभ्यास केला जाणार आहे. शहरात मंगळवारपासून पुन्हा रुग्णवाढ दिसायला लागली. राज्यातल्या 7 जिल्ह्यांना रुग्णवाढीच्या पार्श्वभूमीवर सतर्कतेच्या सूचना दिल्या आहेत. गेल्या 3 दिवसात वाढलेली रुग्णसंख्या विचारात घेता सर्व व्यवहार खुले करू नका असे आदेशही मुख्यमंत्र्यांनी दिलेत. रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि हिंगोली या 7 जिल्हाधिकाऱ्यांशी मुख्यमंत्र्यांनी संवाद साधला. औरंगाबादच्या घाटी रुग्णालयामध्ये दाखल असलेल्या म्युकोमायकोसिसच्या 15 पेक्षा अधिक रुग्णांना लिम्फोसोमल अँफोटेरिसिन बी हे इंजेक्शन दिल्यानंतर उलट्या, थंडी वाजणं, दम लागणं असा त्रास झाला. हा प्रकार लक्षात येताच घाटीतल्या डॉक्टरांनी ही इंजेक्शनची बॅच बाजूला ठेवली. चीननं कोरोनाचा गायब केलेला डेटा पुन्हा उघड झाला आहे, त्यामुळे चीनची फसवी वृत्ती पुन्हा जगासमोर आली. चीननं पहिल्या कोरोना केसेसचा डेटा गायब केला होता. या डेटाचा काही भाग अमेरिकेनं हस्तगत केला आहे. चीननं 241 कोरोनाग्रस्त रुग्णांचा डेटा रहस्यमय पद्धतीनं गायब केलेला. जगभरात डेल्टा प्लस व्हेरियंटचा हाहाकार माजला आहे. आतापर्यंत 92 देशात डेल्टा प्लसनं हातपाय पसरवलेत. WHO या संदर्भातली माहिती दिली. मध्य प्रदेशातल्या उज्जैनमध्ये डेल्टा प्लसनं एका महिलेचा मृत्यू झालाय. तर आतापर्यंत देशामध्ये 40 अधिक रुग्ण आढळलेत, तर सर्वाधिक रुग्ण हे अमेरिका आणि ब्रिटनमध्ये आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातला ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प आजपासून 5 दिवस पर्यटकांसाठी खुला करण्यात आलाय. ताडोबा व्यवस्थापनानं यासंदर्भात प्रसिद्धीपत्रक जारी केले. या निर्णयामुळे ताडोबातील ठप्प झालेलं अर्थचक्र पुन्हा सुरू व्हायला मदत होईल. चिखलदरा पर्यटकांसाठी सुरू करण्यात आलंय. कोरोना नियमांचं पालन करून आजपासून ही जंगल सफारी सुरू होते. आगामी काळातील परिस्थिती पाहून पुढे जंगल सफारी सुरू ठेवली जाऊ शकते. मेळघाट बरोबरच राज्यभरातील सर्वच व्याघ्र प्रकल्प आजपासून अनलॉक होत आहेत. मनमाड मुंबई पंचवटी एक्सप्रेस पुन्हा सुरू करण्यात आली. आज तसा थंड प्रतिसाद होता. आरक्षण करून या गाडीनं तुम्हाला प्रवास करता येईल. जालना छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जनशताब्दी एक्सप्रेस सुद्धा आजपासून सुरू करण्यात आली. एकीकडे देशात कोरोनानं चिंता वाढवलेली असताना दुसरीकडे राजकीय नेते राजकारण करतायत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी धुळे दौऱ्यावर असताना भाजपवर जोरदार टीका केली. फडणवीसांना दिल्लीवाल्यांना आनंदी ठेवण्यासाठी बोलावं लागतं, अन्यथा त्यांची नोकरी जाणार असा टोला पटोलेंनी लगावला. मुंबईत मास्कचा वापर न करणाऱ्यांकडून 23 जून पर्यंतच्या आकड्यांनुसार तब्बल 58,42,96,600 रुपये इतका दंड वसूल केला. BMC, पोलीस आणि रेल्वेकडून ही कारवाई करण्यात आली. एकीकडे कोरोनाच्या तिसऱ्या लाटेचं सावट असताना अजूनही अनेक जण बेफिकरीनं वागतायत. कोरोनाचा संसर्ग कमी झाल्यामुळे गणेशोत्सव साजरा करण्याची मंडळांनी तयारी केली. माझा गणेशोत्सव माझी जबाबदारी या विशेष संकल्पनेअंतर्गत अनेक मंडळांनी तयारी सुरू केली. कार्यकर्त्यांचं लसीकरण, ऑनलाईन दर्शन व्यवस्था अशा सुविधा केल्या जात आहेत. कोरोनाच्या नियमांमुळे वसई विरारमध्ये गेल्या वर्षभरापासून रिक्षामध्ये 2 प्रवाशांची वाहतूक केली जाते, त्यामुळे रिक्षा चालकांनी भाडं दुप्पट केले. सर्वसामान्य प्रवाशांना हे भाडं परवडत नसल्यानं अनेकांनी पायी चढणं पसंत केले. एकीकडे कोरोनाचे नियम तर दुसरीकडे पेट्रोल दरवाढी, यामुळे रिक्षा चालक आर्थिक संकटात आहेत. कोरोना लसीचा एक डोस मृत्यूची शक्यता तब्बल 82% कमी करतो, तर दोन्ही डोस झाले असतील तर मृत्यूची शक्यता तब्बल 95% कमी होते असे एका संशोधनातून उघड झाले. ICMR ही पाहणी केली आहे. मुंबईत तब्बल 2053 जणांचं बोगस लसीकरण झाल्याचं राज्य सरकारनं हायकोर्टात सांगितलंय. या प्रकरणी 4 FIR दाखल झाले आहेत, तर 400 जणांचा जबाबही रेकॉर्ड केलाय. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनावरून पुन्हा वाद झालाय. साहित्य महामंडळाचे अध्यक्ष कौतिकराव ठाले पाटील यांनी अक्षरयात्रा पुस्तकातून लोकहितवादी मंडळ आणि नाशिक साहित्य संमेलन निमंत्रकांचा खरपूस समाचार घेतलाय. निधी संकलनात मनमानी केल्याचा आरोप करत त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
नाणारमध्ये विरोध असेल तर बारसू सोलगावमध्ये रिफायनरी प्रकल्प उभारला जाण्याची शक्यता आहे. याबाबत राज्य सरकार आणि आरसीपी पीसीएलमध्ये चर्चा सुरू आहे. प्रकल्पासाठी नाणारऐवजी बारसू सोलगावमध्ये चाचपणी सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. सोलापुरात कोरोना रुग्णसंख्या कमी झालेली नसतानाही अक्कलकोट तालुक्यामध्ये बैलगाडा शर्यत घेण्यात आली. कर्जाकी या गावात कारहुनवी या बैलांच्या सणानिमित्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती, त्यामुळे सगळ्यांना कोरोनाचा विसर पडला की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. आता हलगर्जीपणा करणाऱ्यांवर प्रशासन कारवाई करणार का हे पाहणं महत्वाचं आहे. मुलुंड आणि भांडुपच्या दरम्यान पूर्व द्रुतगती मार्गावर टेम्पोचा अपघात झाल्यानं वाहतूक कोंडी झाली आहे. मुंबईहून ठाण्याच्या दिशेनं हा ट्रक भरधाव वेगानं जात असताना चालकाचं नियंत्रण सुटलं आणि टेम्पो दुसऱ्या लेनवर जाऊन उलटला. चालकाला नजीकच्याच रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलंय. राखीची वाहतूक करणारे हायवा अडवून महिलांनी चालकांना चोप दिलाय. परळी शहरामध्ये थर्मल प्लांटच्या राखीची वाहतूक केली जाते. ही राख उडून रस्त्यावर आणि रस्त्याच्या कडेला पडलेली असते, ज्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात येते. त्यामुळे संतप्त महिलांनी रस्त्यावर सांडलेली राख चालकांकडूनच शर्टनं पुसून घेतली. मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे 24